लसूण जराशी धाट चिरूया कारण ती मोठी असा. आम्ही सुकी कोथिंबीर, आले आणि हळद. आमचे जे मिरसांगे आहोत हिरवे, सवय हा ती भाजून घेऊया. आम्ही हे वाटण करून घेऊया. तर ही मिरसांग आम्ही वाटून आणला. पहिली तोराच्यो फोडी आणि कानो हे सगळे घालून जरासं पाणी घालून उभी होऊ द्या का, जराशी उभी होऊ दे. तर एका एक ऊब येलेली हा. आता ती चवीनुसार मीठ घालूया आणि त्याका आता शिजाने. चौराक आमच्या घाल्ल्या हा.